जन्म पुनर्जन्माचं कोड खरंच कोड आहे का? बघा, पुनर्जन्माची मांडणी आपल्या धर्मामध्ये 3 स्तरीय आहे. असं आपण आता पुढे काय बोलणार आहोत त्याचे मुद्दे आहेत. माणसाच्या भावनिक आणि वैचारिक विकासाप्रमाणे ती बदलत जाते. जसा खांदा तसं ओझं, जशी समज तसं स्पष्टीकरण. जे देवाच्या बाबतीत खरं, जे पूजेच्या बाबतीत खरं, ते जन्म पुनर्जन्माच्या बाबतीत सुद्धा तेवढंच खरं. म्हणून आपण काल शिकलो बघा, भय, निर्भय, अभय. आपण काल नाही का शिकलो? भय लिंबिक सिस्टीम, आदिम भावना, निर्भय कॉर्टिकल, प्रगत भावना, आणि अभय. अभय ही भावना कुठली आहे? ती निओकॉर्टेक्सची आहे, कारण त्याच्यामध्ये भेदाभेदच नाही आहे. तर तशी आपण मांडणी करू शकतो. बघा, मी जर आदिम भावनेवरती असलो तर व्यक्तीचा माझा जन्म, माझा मृत्यू, कारण मी माझ्यातच जखडलेला आहे. मग मला ना पुढचा जन्म कुठे मिळणार ते जरा इन्शुअर करता आलं काही कर्मकांड करून, तर मग ते मी आत्ताच करून टाकतो. म्हणजे पुढच्या जन्मातली जी जागा आहे ना ती बऱ्यापैकी मिळावी. नाही तर मग 84 लक्ष योनी वगैरे पार करून परत मानव जन्म मिळवायचा म्हणजे गडबड आहे. प्रगत भावनांवरती जर मी असेन तर मी काय म्हणेन? माझा जन्म माझा पुनर्जन्म नाही, विशाल जीवनाची बदलणारी रूप आहे ती. लाईफ इज गोइंग ऑन, इट्स अ सायकल ऑफ लाईफ असं मी म्हणेन. आणि उन्नत भावनांच्या वरती जर मी गेलो तर जन्म मृत्यू ह्या दोन्ही रिलेटिव्ह रियालिटीज आहेत, दे आर नॉट ॲब्सोल्यूट रियालिटीज. त्यामुळे या ज्या कल्पना आहेत त्या माझ्या कल्पना आहेत. म्हणून जन्म आणि मरण याच्यातूनच मी बाहेर पडलो तर पुनर्जन्माची कल्पना गळूनच पडणार. मला आत्ता मगाशी कोणीतरी विचारलं की सत्य म्हणजे काय? सत्य याचा अर्थ असा आहे की रिलेटिव्ह रियालिटीचं भान ठेवून ॲब्सोल्यूट रियालिटीकडे पाहणं म्हणजे सत्य. कारण ॲब्सोल्यूट रियालिटी जी आहे ती सच्चिदानंदवाली आहे, ती संपूर्णपणे अव्यक्त आहे. पण आपल्याला या रिलेटिव्ह रियालिटीमध्ये राहताना सत्यसुद्धा रिलेटिव्ह आहे आणि एक सत्य आहे ते ॲब्सोल्यूट आहे, असं दोन्हींना घेऊन राहावं लागतं. एक सत्य आहे ते या सगळ्या साकार जगामधलं सत्य आहे, आणि एक सत्य जे आहे ते आध्यात्मिक सत्य आहे, जे आत्मज्ञानामधलं सत्य आहे. आणि आपल्याला निओकॉर्टिकल इमोशन्स हा जर आपण लांबण दिवा लावला तर बघा काय होतं. तर आपल्याला रिलेटिव्ह जगात राहताना सुद्धा ॲब्सोल्यूट कशावरती मोजायचं त्या भावना कळतात, आणि त्याच भावना आपल्याला ॲब्सोल्यूट रियालिटीकडे सुद्धा घेऊन जातात, म्हणजे सत्याच्या विशाल स्वरूपाकडे सुद्धा घेऊन जातात. म्हणून आपल्या परंपरेमध्ये कसं मांडलेलं आहे बघा, मी जे तुम्हाला सांगितलं ते आता परंपरेतून सांगतो. हे मांडुक्योपनिषदामधला हा श्लोक आहे तो असा आहे, आश्रम 3 प्रकारचे असतात. आश्रम हा त्रिविधा, हीन, मध्यम, उत्कृष्ट. म्हणजे बघा, हीन, मध्यम आणि उत्कृष्ट दृष्टी असणारे 3 प्रकारचे आश्रमवासी किंवा तपस्वी असतात. त्यांच्यावर कृपा करण्याच्या हेतूने हा उपासना उपदेश केला गेलेला आहे. मंद, मध्यम आणि उत्तम अशा प्रकारच्या बौद्धिक क्षमतेच्या दर्जावर प्रत्यक्ष जीवनच 3 पायऱ्यांमध्ये विभागता येईल. बघा, म्हणजे पुन्हा उपनिषदच आपल्याला सांगते, केवळ दयेच्या आणि सहानुभूतीच्या पोटी जे अद्याप ज्ञानी झाले नाहीत त्यांच्यासाठीची साधना वेगळी, इतरांसाठीची साधना वेगळी. म्हणजे पुन्हा आपण ज्या पातळीवरती आहोत त्या पातळीप्रमाणे होणार. पुढचं आपण हे घेऊया. हे सगळे जे मृत्यूच्या बाबतीतलं लिखाण आहे ते कठोपनिषदामध्ये आलंय. कठोपनिषदाची गोष्ट आहे की हा नचिकेत जो असतो त्याचे वडील असतात, ते दानधर्म करतात, आणि त्याच्या असं लक्षात येतं, हा टीनेजर आहे नचिकेत जो आहे तो, तर त्याच्या असं लक्षात येतं की ज्या थोड्याशा भाकड गायी आहेत, म्हाताऱ्या झालेल्या गायी आहेत, तेच देऊन टाकतात. त्याचे वडील जरा लिंबिक सिस्टीमला जातात की तर द्यायचंच आहे दान, तर मग आपण ना जे आपलं काढूनच टाकायचं ते काढून टाकूया. आपण कसे जुने कपडे देतो तसं ते करतात. हा नचिकेत म्हणतो की हे तुम्ही बरं नाही केलं ना, दान द्यायचं असेल तर चांगलं धडधकट गाई का नाही द्यायच्या तुम्ही? तर म्हणून तो जातो आणि वडिलांना म्हणतो हे का केलं तुम्ही? तर वडील भडकतात आणि ते म्हणतात की तुला दिला मृत्यूला. आणि फार इंटरेस्टिंग मेटॅफर आहे हे. ते म्हणतात तुला दिला मृत्यूला, आणि हा निघतो मृत्यूला शोधायला.
आणि मग तो यमाच्या घरी येतो आणि यमाच्याकडे 3 रात्री राहतो थांबत थांबत. मग यम कुठेतरी गेलेले असतात ड्युटीवरती बाहेर. मग ते परत येतात आणि ते म्हणतात की मी तुझ्यावरती खूपच प्रसन्न झालेलो आहे, तर मला 3 प्रश्न विचार, मी तुला 3 वर देतो. आता हा जो नचिकेत आहे आपला, हा अजिबात त्याला काय हवं वाले वर घेत नाही. तो त्याच्यामधून ज्ञान मागतो आणि असं ते सगळं उपनिषद आहे. तर यम नचिकेताला म्हणाले, धनाच्या मोहाने ज्याची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, अशा अविवेकी आणि बालिश बुद्धीच्या माणसाच्या मनात परलोकाविषयी आत्मतत्वाविषयी विचार कधीच उदय पावत नसतात. हाच लोक काय तो आहे, परलोक वगैरे सब झूट आहे, अशा भावनेने ते जगत असतात आणि तेच पुन्हा पुन्हा माझ्या तावडीत सापडतात. लिम्बिक सिस्टीमवरती असलात तर तुम्ही सापडणार. आता महत्त्वाची गोष्ट काय आहे बघा, पुन्हा आर्किटाईप. युंग आपल्याला काय सांगतात की जसा तो देवाचा आर्किटायपल बिलीफ होता ना, तसा द साइक नॅचरली ॲश्युम्स अ लाईफ आफ्टर डेथ, इवन दो द सायंटिफिकली ओरिएंटेड माइंड माइट कॉन्शियसली रिजेक्ट सच आयडियाज. हे काय होतं, माणसाला ओढ कसली आहे माहिती आहे, कंटिन्युटीची. मी कशात दिसेन, मी कशात असेन, मी कशात उरेन, मी दिसलो पाहिजे, मी उरलो पाहिजे, आणि त्याच्यामधून ही ओढ तयार झाली आहे. माझं अस्तित्व पुसलं जाणं ही कल्पना मानवी मनाला आदिम भावनांच्या पातळीवरती असह्य वाटते. देह जाणं म्हणजे मी नष्ट होणं, म्हणून कंटिन्युटीसाठी स्वर्ग, नरक, पुनर्जन्म या सगळ्या गोष्टी असणं त्याला आवश्यक वाटायला लागतं. म्हणून विवेकानंद सांगतात, भीती आणि अज्ञान हेच एक कारण आहे. वरचा कठोपनिषदामधला श्लोक आहे, या भयानेच सूर्याला, वायूला, यमाला त्यांच्या त्यांच्या स्थानी पक्क जखडून ठेवलंय. आपलं स्थान व कार्य सोडून ते कुणालाही रेसभर इकडे तिकडे हलू देत नाहीत. ह्याच्या भयानेच अग्नी धडकत असतो, सूर्य तापत असतो, इंद्र आणि वायू आपापली कर्तव्य बजावत असतात आणि मृत्यू या पृथ्वी तलावर संचार करत असतो. भीती, अज्ञान. म्हणजे कठोपनिषदामध्ये आपल्याला सांगितलंय की या भीती आणि अज्ञानातूनच मृत्यूच्या भयाचा जन्म होतो आणि मग त्या पातळीवरची यंत्रणा ही आपोआप उभारली जाते. हे तुम्हाला फार छान दाखवतो. भीती नेमकी कशाची? जेव्हा जेव्हा आपण मृत्यूबद्दल बोलतो तेव्हा खरं बघता माणसाला मृत्यूची भीती वाटते का काही वेगळं सत्य असतं? खरं म्हणजे माणसाला मृत्यूबद्दल काहीच माहीत नसतं. तुमच्यापाशी जे जे आहे ते मृत्यूनंतर तुम्ही आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकाल अशी जर कोणी तुम्हाला खात्री दिली तर मृत्यूला तुम्ही घाबराल का? नाही. तेव्हा ही मृत्यूची भीती नसते, तर मृत्यूनंतर आपण जे जे काही प्राप्त केलेले आहे, जे जे काही आपल्याला प्रिय आहे ते इथंच सोडून जाण्याची भीती असते. लिम्बिक सिस्टीमवरती मोह असतो, त्यामुळे जे जे काय काय केलंय ते सगळं मला सोडायचं नसतं. हे जे श्री एम म्हणून आहेत, हे फार मोठे गृहस्थ आहेत. हे जन्माने धर्माने मुस्लिम आहेत आणि वेदांतावरचे अत्यंत अधिकारी आहेत. त्यांची अनेक पुस्तकं उपनिषदांवरची आहेत. हे जाता जाता नक्कीच मला तुम्हाला सांगायला पाहिजे, कारण हे श्री एम म्हणजे कोण असं तुम्हाला वाटेल. हे बंगलोरच्या जवळ राहतात कर्नाटकामध्ये. म्हणून ते आपल्याला सांगतात की भीती नेमकी कशाची. हे रमण महर्षींचं फार छान वाक्य आहे. मी तुम्हाला ते मराठीत सांगतो, ते ऐकायला खूप छान वाटेल. समुद्रामध्ये विलीन होताना नद्या त्यांचं मी पण हरवतात किंवा त्यांच्या पाण्याचं बाष्पीभवन होऊन ढगांच्या द्वारे पर्वतावर पावसाच्या सरीतून पुन्हा उतरतात. तसंच माणसाचं आहे. माणूस हररोज झोपेमध्ये स्वतःचं मी पण हरवतो आणि आधीच्या वृत्ती प्रवृत्तीनुसार जागा होतो, तरीही त्याचं मी पण असतंच. तसंच मृत्यूच्या चक्रामध्ये जीवन ऊर्जा आणि असणे पण काही संपत नाही. व्यक्तीचा पुनर्जन्म ही विचारांच्या निम्न पातळीवरची गोष्ट आहे. शरीरामध्ये बांधलेला मी त्या विशाल जीवन ऊर्जेचा भाग आहे असं जेव्हा कळेल तेव्हा त्याची वैचारिक पातळी उन्नत होईल असं सांगून रमण महर्षी आपल्याला पुढे असं सांगतात. खूप छान आहे बघा, हे फार सुंदर त्यांनी लिहिलंय. धर्म 2 पातळ्यांवर काम करतो.
हॉरिझॉन्टल म्हणजे समांतर आणि व्हर्टिकल म्हणजे उभा उन्नत. समांतर स्तर काम करतो तो बहुजन सर्वांसाठी. आखून दिलेले नियम, नैतिकता, चांगले जगाल तर मृत्यूही चांगला असेल. लिम्बिक सिस्टीमवरती सांगितलेलं ना की चांगले वागाल तर चांगले जगाल, चांगले जगाल तर चांगले मराल. उन्नत स्तर हा स्वतःचा भावनिक विकास करणाऱ्यांचा स्तर असतो. हे दोन्ही स्तर एकाच वेळी समाजात असतात. आणि खालची ओळ वाचा. बहुजनांना गूढ तत्वाचं आकर्षण असतं आणि सरळ सत्याचं नसतं, म्हणून धर्म त्यांचे लाड करतात, पण शेवटी त्यांना उन्नत रूपाकडे जाणतात. म्हणजे हे आपले लाड आहेत. स्वामी शिवतत्वानंद सांगतात, जसा बोध तसा जन्म. असल्या विवेकरहित अज्ञानांध जीवांपैकी काही जण फिरून मनुष्य पश्चादी योनीत जन्मास येतात आणि कित्येकांना तर वृक्ष वनस्पतींचाही जन्म येतो. ऋषीपुत्रा, कोणाला कोणता जन्म येईल हे ज्याच्या त्याच्या कर्मावर व त्या कर्मातील त्याच्या बोधावर अवलंबून आहे. लक्षात आलं? फक्त कर्मावर नाही, बोधावर. म्हणजे तुमचा बोध जर कॉर्टिकल असेल तर व्याख्या बदलते, तुमचा बोध निओकॉर्टिकल असेल तर व्याख्या बदलते. यथाकर्म, कर्माच्या अनुसार होतो असं न म्हणता त्यांनी त्याला यथाश्रुत, या कर्मातील बोधाच्या अनुसार होतो अशी पुस्ती जोडलेली आहे. म्हणजे आदिम भावनांवरचा व्यक्तिगत पुनर्जन्म कसा असतो बघूया. एया कामक्रोध लोभा माझी जीव होये उभा, तो निरय पुरी सभा सन्मानू पावे. ज्ञानेश्वर काय म्हणतात बघा. ह्या कामक्रोध लोभांच्या सहाय्याने जो जीव उभा राहतो तो नरकरूपी नगरीतील सभेमध्ये सन्मानाचं स्थान पटकावतो. म्हणजे त्याला विकारपीठाचं सन्माननीय सदस्यत्व मिळतं, कारण तो लिम्बिक सिस्टीमवरती असतो म्हणून. परंतु तिथं काय सांगतात, भोगा कर्मफळे गोड सांगती स्वर्ग कामुक. स्वर्ग कामुक हा शब्द बघा, की स्वर्गाची कामना ही पुन्हा निओकॉर्टिकल नाही, लिम्बिक सिस्टीमवाली आहे, आदिम भावना आहे. त्यामुळे भुलली बुद्धी गुंतली भोग वैभवी. स्वर्गाचं आकर्षण, नरकाचं भय आदिम भावनेच्या पातळीवरती असतं. आणि आदिम भावनेच्या पातळीवरती माणूस गेला की ज्ञानेश्वर म्हणतात, स्वयंपाकीण जसा उत्तम स्वयंपाक करून विकून टाकते, तसे अविवेकी लोक मोक्ष मिळवण्याच्या बदल्यात धर्म विकतात. आणि पुढे असं म्हणतात ज्ञानेश्वर, दैवे अमृत कुंभ जोडला, तो पाये हाणोनी उलंडीला. माणसाला विकासाची संधी उपलब्ध होती, पण माणूस तिकडच्या तिकडेच राहिला. ही झाली आदिम भावना, आदिम स्तर झाला, लिम्बिक सिस्टीम झाली. प्रगत भावनेवरती जन्म पुनर्जन्माकडे कसं पाहतो आपण. जन्मता निश्चये मृत्यू, मरता जन्म निश्चय. जीवन पुढे जात राहणार आहे. जो व्यक्त झाला तो अव्यक्तात जाणार आहे, जो मूर्त होता तो अमूर्तात जाणार आहे. भूतांचे मूळ अव्यक्ती, मध्य तो व्यक्त भासतो. एका बाजूला जन्म आहे, एका बाजूला मृत्यू आहे, दोघांच्या मध्ये व्यक्त असं जीवन आहे. आणि म्हणून सांडुनिया जर्जर जीर्ण वस्त्रे, मनुष्य घेतो दुसरी नवीन. तशीच टाकून जुनी शरीरे, आत्मा ही घेतो दुसरी निराळी. ही कॉर्टिकल भूमिका आहे बघा, जीवनाचं प्रगटीकरण. जीवनाची उत्पत्ती स्थिती लय म्हणजे जन्म पुनर्जन्म. मी ह्या व्यक्तीच्या पुढची अवस्था आहे. इथे आपण मी कडनं कुठे गेलो, लाईफकडे गेलो. आणि असा माणूस मृत्यूकडे सुद्धा साक्षीपणाने पाहू शकतो. कॉर्टिकल लेवलला हा मृत्यूकडे साक्षी भावने बघतो, की आता मृत्यू आलेला आहे आणि हे माझं इकडचं काम सगळं झालेलं आहे, आता मी चाललो. इरावती कर्वे आपल्या महाराष्ट्रात मधल्या एक खूप विदुषी, त्या खूप वृद्ध झाल्या, मरणशय्येवरती होत्या, डोळे मिटलेले होते आणि आता कधी त्या जातील. त्यांचे पती दिनकरराव कर्वे. तर मध्येच दिनकरराव कर्व्यांना असं वाटलं की या इरावतीबाईंना त्या खरंच गेल्यात का काय, म्हणून ना त्यांनी असं, त्या झोपलेल्या होत्या ना, असा हात धरला, अशी बोटं धरले की काय होईल, त्यांचा श्वास चालू आहे की नाही ते कळेल. एवढी हालचाल होती. इरावतीबाईंचे डोळे मिटलेले होते. त्या म्हणाल्या, दिनू अजून नाही. लुक ॲट द अवेअरनेस. दिनू
अजून नाही. हा अवेअरनेस असतो कॉर्टिकलचा, की त्याच्यावरती तुमचा थिंकिंग अवेअरनेस, इमोशनल अवेअरनेस त्या निर्वाणाच्या क्षणी सुद्धा इतका जबरदस्त असतो. ही कुठे लिहिलेली आठवण नाही आहे, ही मी गौरी देशपांडेंच्या तोंडून ऐकलेली आठवण आहे. त्यामुळं ही इरपडती इरावती बाईंच्या संदर्भातली आहे. असं जेव्हा असेल तेव्हा मृत्यूकडे माणूस एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार. आणि कारण पुढे बघूया, हे फार छान आहे बघा. असं जर पाहिलं तर काय होईल. रॉबिन शर्मा जो आहे, म्हणजे द मंक हू सोल्ड हिज फेरारीवाला, त्याचं फार छान उद्धृत आहे. मी मर्त्य आहे हा माझ्यासाठी शहाणपणा शिकण्याचा रस्ता असतो. मी मर्त्य हा शहाणपणाचा रस्ता का नाही आहे. मरणशय्येवर असलेल्या प्लेटोला त्याच्या मित्रानं विचारलं की त्याच्या जीवनदृष्टीचं सार काय. प्लेटोच्या विचार करून प्लेटो म्हणाला, प्रॅक्टिस डाईंग, मृत्यूचा सराव करत राहा. स्वतःच्या मरणाचा सोहळा पाहू शकलात तर वाट्याला आलेल्या वेळाचं अमूल्य पण कळेल आणि आपण अधिक अर्थपूर्ण, शहाणपणाचं आणि सार्थकतेचं जीवन जगू शकू. म्हणजेच रमण महर्षी आपल्याला फार छान सांगतात. ते असं म्हणतात, आणि ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा, विचारशक्ती आणि मानसिकतेचा अस्त होत असेल तर त्याची भीती कशाला बाळगा. रोजचा अनुभव आहे हा आपल्या झोपेचा. झोपेत ना विचार असतात ना मन. खरं म्हणजे आपण मृत्यूच भोगून येत असतो, तरीही उठल्यावर आपण म्हणतो आय स्लेप्ट वेल. आपण म्हणतो मला छानच झोप लागली, आणि त्याला आरोग्याचं लक्षण समजतो. झोपेत आपलं मन नेणिवेमध्ये अस्त पावतं, पण विशालतेचा अनुभव घेतलात तर ते आनंदाचा अनुभव करेल असं म्हणतात. आणि म्हणून अजून एक वेदांतावरचे खूप चांगले भाष्यकार आहेत, त्यांचं नाव एकनाथ ईश्वरन. ते असं म्हणतात, ट्रीट डेथ ॲज अ टीचर. ते असं म्हणतात, बर्थ इज बट द बिगिनिंग ऑफ अ ट्रॅजेक्टरी टू डेथ. जन्म झाला तर मृत्यूकडे जाणारच आहात. सगळ्या पालकांसाठी छान आहे. फॉर ऑल देअर लव्ह पेरेंट्स कॅनॉट हॉल्ट इट अँड इन अ सेन्स हॅव गिव्हन अस टू डेथ मिअरली बाय गिव्हिंग अस बर्थ. म्हणजे आपण जेव्हा जन्माला आणतो तेव्हा खरं म्हणजे त्यांना आपण मृत्यूलाच देत असतो. ही गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून चिन्मयानंदांनी फार छान सांगितलं, पुनर्जन्म असतो हा सिद्धांतच मुळी अद्वैत वेदांताला मान्य नाही. आणि हे सिद्ध करण्याकरताच पुनर्जन्माची कल्पना या ठिकाणी घेतली आहे. श्री गौडपादाचार्य आपल्याला निर्देशित करतात की आत्म्याचा दिखाऊ पुनर्जन्मावरील विश्वास, दिखाऊ पुनर्जन्मावरील विश्वास हा वेदांताच्या खऱ्या तत्वाला कसलीही बाधा आणू शकत नाही. कारण जन्म, मृत्यू, वृद्धी, क्षय इत्यादी सर्व कल्पना आत्मा जेथे एकमेवा द्वितीय मानला जातो त्या ठिकाणीही शक्य असतात. काहीच कळलं नसेल तुम्हाला, वाचून सांगतो. एकदम सोपं आहे. हे आपल्याला असं सांगतायत, तुमच्या आणि माझ्या मेंदूमध्ये एकाच वेळी 3 कप्पे आहेत. जसजशी निओकॉर्टिकल भावना रुजत जाईल तशी जन्म आणि पुनर्जन्माची, माझ्या जन्म पुनर्जन्माची आदिम कल्पना हळूहळू विरून जाईल. तुमच्या आणि माझ्या मेंदूमध्ये तिन्ही त्रिकाळ, तिन्ही पातळ्यांवरच्या भावना राहणार आहेत, तिन्ही पातळ्यांवरचे विचार राहणार आहेत. आपले हे काही स्तर असे नाही आहेत की मी आता लिम्बिक सिस्टीमला आहे, आता थोडा कॉर्टेक्सला जातो, आता जरा निओ कॉर्टेक्स, असं नाही आहे. आपण सगळे एकाच वेळी अनुभवणार आहोत. म्हणून लक्षात घ्या की आपल्या आपल्या विचारांच्या मध्ये, भावनांच्या मध्ये यूज डिस्क्रिमिनेशन, विवेक वापरा. आता मी कोणत्या पातळीवरती जात आहे, मी कॉर्टिकलला आहे का, मी निओ कॉर्टिकलला आहे का, त्याचा विचार करा. आणि म्हणून असं म्हणतात, विवेकानंद फार छान सांगतात बघा, किती छान आहे बघा, नीट वाचूया आपण. कोणत्याही पार्थिव जड वस्तूला मूल्यवान वस्तू समजू नका आणि तिच्यावर आसक्त होऊ नका. तुम्ही जर कशावरही आसक्त होणार नाही, अगदी जीवनावर सुद्धा आसक्त होणार नाही, प्रेम करणार नाही म्हणत आहे आता, आसक्त होणार नाही, तर मग मुळीच भय उरणार नाही. मग भय कसलं? जो या जगात अनेकत्व बघतो त्याला मृत्यू पुन्हा पुन्हा गाठत असतो. जो लिम्बिक सिस्टीमला आहे त्याला मृत्यू पुन्हा पुन्हा गाठत असतो. तो जन्म मरणाच्या चक्रातून बाहेर पडू शकत नाही.
सर्व काही एकच आहे असं जर आपल्याला दिसत असेल तर मग आपल्या पक्षी शरीराचाही मृत्यू नाही आणि मनाचाही मृत्यू नाही. मग आपल्याला शारीरिक किंवा मानसिक कोणताही मृत्यू शक्य नाही. जगातील सर्वच देह माझे देह आहेत, म्हणून माझा देह देखील नित्यच होय. झाडं झुडपं जीवजंतू चंद्रसूर्य फार काय, पण समस्त विश्वब्रह्मांडच माझा देह होय. मग माझ्या या देहाचा नाश कसा होईल? मग माझा देह मरण कसं काय संभवतं? म्हणजे ते म्हणतात की स्वतःला देहाच्या मधून म्हणजेच त्या लिमिटेड आयमधनं मुक्त करा. तुमची जन्म पुनर्जन्माची जी मांडणी आहे ती इतकी गळून पडेल की तुम्ही म्हणाल मुक्ती म्हणजे मरणाचाच मृत्यू. हे फार छान आहे बघा, हे वाक्य बघा. आणि हे वाक्य दयानंद सरस्वतींचं आहे. ते असं म्हणतात, द वन who is no more ignorant of oneself, the self-revealing consciousness being Brahman gains अमरत्व. अमरत्वाची व्याख्या केली आहे. अमरत्व कशाला म्हणायचं? स्वतःकडे पाहायची विशाल जाड विस्तारित झाली की अमरत्व येतं. अमरत्व म्हणजे कोणत्या धारणेतून मुक्ती? द पर्सन बिंग फ्री फ्रॉम द नोशन आय एम सब्जेक्ट टू डेथ, मला मृत्यू येणार आहे. आणि नोईंग आय एम ब्रह्मन गेन्स फ्रीडम फ्रॉम द सेन्स ऑफ लिमिटेशन, माझ्या या छोट्या शरीरातून मी विशाल होणार आहे. धारणा बदलली की वास्तव बदलतं. कळायला कठीण आहे. एक तुम्हाला छोटी गोष्ट सांगतो. गांधीजी जेव्हा गेले, ती बातमी जेव्हा विनोबांना मिळाली तेव्हा विनोबा अत्यंत दुःखी झाले. पण नंतर ते म्हणाले, बापूंना भेटायला आता पवनारला किंवा ते जिथे असतील तिथे जायची गरजच उरली नाही. आता काय, डोळे मिटले की बापू भेटतील. म्हणजे विनोबा त्या पातळीवरती होते की जन्म आणि मृत्यू या गोष्टीच्याकडे ते कसे पाहत होते हे आपल्याला दिसतं. म्हणून एम म्हणतात, आपण उपनिषदातील तत्वज्ञान पाहत आहोत तेव्हा मृत्यूचा विचार करताना तो संस्कारबद्ध म्हणजे कंडिशन, संस्कारबद्ध व्यक्तीचा आहे. मृत्यू म्हणजे त्या अपरिमित परम अस्तित्वाचं प्रगटीकरण आहे, हे ध्यानी घेतलं पाहिजे. म्हणून उपनिषदातील अखेरचे श्लोक हे अग्निसंस्कार श्लोक शेवटी म्हटले जातात. आशय असा की खुजा मीचं दहन व्हावं आणि विशाल मी अर्थात ईश्वर वा ईश व्यक्त व्हावा. म्हणून दयानंद सरस्वती म्हणतात, काही लोक म्हणतात की ब्रह्मलोक म्हणजे वैकुंठ, कैलास किंवा गोकुळ वृंदावन आणि अशा ब्रह्मलोकाला जाणं म्हणजे मोक्ष. पण खुद्द शंकराचार्य उपनिषदातले 2 मंत्र सांगतात. ते असं म्हणतात, एकदा आत्मज्ञान झालं की सर्व इच्छा आणि आकांक्षा याच शरीरात विलीन पावतात आणि व्यापक अशा आत्मतत्वाचा अनुभव आला की तो माणूसच सर्वात्मक होतो. सर्वात्मका सर्वेश्वरा. म्हणून मोक्ष काही कोणत्याही ब्रह्मलोकामध्ये मिळत नाही. मोहाचा क्षय, संकुचित उथळ देहबुद्धीचे विचार गेले की तोच मोह. म्हणून ही सगळी माणसं आपल्याला सांगतात, रसरशीत जगण्यासाठी मरणभान वापरूया. रसरशीत जगण्यासाठी मरणभान वापरूया. देर इज सो मच टू टॉक ऑफ गॉड अँड हेवन, मेनली बिकॉज ह्युमन बिईंग्स हॅव नॉट रिअलाइज द इमेन्सिटी ऑफ बिईंग ह्युमन. स्वतःमधली माणुसकी जागूया या सगळ्याचा विचार करण्यापेक्षा. म्हणून हे सद्गुरू सांगतात, मी म्हटलं की सगळे आपण प्राचीन मंडळींचे पण दाखले दिले, सध्याच्या काळामधले जे महत्त्वाचे आहेत त्यांचे पण आपण काही दाखले देऊया. ते वाक्य छान आहे, योग इज नॉट अबाउट बिईंग सुपर ह्युमन, इट इज रिअलायझिंग दॅट बिईंग ह्युमन इज सुपर. तर सुपर ह्युमन नका म्हणू, माणुसकीच्या जवळ आला तर सगळं मिळेल. पुढचं छान आहे, युअर बॉडी इज जस्ट अ लोन फ्रॉम दिस प्लॅनेट. या जगाकडून घेतलेलं हे कर्ज आहे. व्हॉट यू कॉल डेथ इज जस्ट मदर अर्थ रिक्लेमिंग द लोन दॅट शी ऑफर्ड टू यू. तेव्हा जे दिलेलं आहे ते घेऊन येते, इरिस्पेक्टिव्ह ऑफ व्हॉट यू थिंक यू आर वेन डेथ कन्फ्रंट्स यू. तुम्ही कसेही असा, कोणीही असा, मृत्यू जेव्हा तुमच्या दाराशी येईल, एव्हरी आयडेंटिफिकेशन विल फॉल अवे. उपाधी, सगळ्या उपाधी, सगळ्या भूमिका जातील. इफ ह्युमन बिईंग लर्न टू ड्रॉप दीज व्हॉलंटरीली, लाईफ वुड बी ब्लिसफुल. जे मृत्यूच्या वेळेला तुम्हाला करायचंच आहे ते आधी का नाही करत?
या सगळ्या भूमिकांच्या मधून, या सगळ्या उपाधींच्या मधून तुम्ही का नाही बाहेर जात? पण आपल्याला असं हे सांगतायत, दयानंद असं सांगतात, जागतिक गोंधळ काय आहे? प्रत्येक माणूस हा देहबद्ध अवस्थेत जन्माला येणार आणि म्हणून त्याला स्वतःच्या रूपाचं अज्ञान असणार. त्यामुळे जगातली सर्व माणसं स्वतःला छोटा मी किंवा मोठा मी समजण्याची चूक करू शकतात. शरीर मर्त्य असल्यामुळे शरीर गेलं की मी संपलो असं मानणं हा जागतिक गोंधळ आहे. आपलं शरीर अमर असतं किंवा अमर शरीर असतं तर त्याचे भाग विभाग झाले असते की नाही? म्हणून शेवटचं वाक्य वाचा, इफ इट इज एटर्नल देन इट शुड नॉट हॅव पार्ट्स, बिकॉज एनिथिंग दॅट हॅज पार्ट्स विल ऑलवेज फॉल अपार्ट. त्यामुळे ज्याला कोणाला ज्याचं सर्जन होतं त्याचं विसर्जन होतं. ही गोष्ट जर लक्षात घेतलीत तर या जगण्यासाठी मरणाचा उपयोग करता येईल. आणि त्याच्यातून जर रसरशीत जगणं मिळालं तर आपल्याला वेदांतही सांगतो की मग जन्म मरणाचा फेरा वाचविला. कॉर्टिकलवरती गेलात की तो आपोआप वाचतो. म्हणून आता विनोबा म्हणतात, मृत्यूचं चिंतन जाहला तो सोहळा अनुपम्य, आपले मरण पाहिले म्या डोळा, जाहला तो सोहळा अनुपम्य. ह्याचा अर्थ हा आहे, विनोबा सांगतात, मनुष्याला मरण यायच्या आधीच मेलं पाहिजे. आपलं मरण आपल्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे, ही माझी आकांक्षा आहे. म्हणून मरण्यापूर्वी मरायचं आणि भूदानाचं काय होतं ते पाहायचं असा विचार मी केला. कोणी सल्ला विचारायला आलं तर सल्ला देऊ शकेन, बाकी तटस्थतेने पाहत राहीन. आता मी इथं आहे तर डिक्शनरी सारखा राहीन. जेव्हा कोणी डिक्शनरीचा उपयोग करतो तेव्हाच ती उपयोगाची असते, नाहीतर अलमारीत पडून राहते. स्वतःच उठून लोकांना शब्दार्थ समजावत फिरावं असा उत्साह तिला नसतो. म्हणजे तुम्ही कसे राहा, हा संन्यासाश्रम आहे बरं का. वानप्रस्थाकडून संन्यासाश्रम, ज्याला विनोबांनी सूक्ष्मात जाणं असं म्हटलेलं आहे ते हे आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा ते मृत्यूचं चिंतन करत होते त्यावेळेला विनोबा मृत्यूकडे कसे पाहत होते बघा, छान आहे. जगन्नाथपुरीला सागराच्या उसळत्या लाटांचा खेळ पाहत सारेजण उभे होते. 2-4 लहानशा लाटा वर आल्या तर विनोबा म्हणाले, ही पहा निर्मला, ही कुसुम. निर्मला देशपांडेंनी लिहिलंय. त्या निर्मला देशपांडे, कुसुमताई या त्यांच्या बरोबर होत्या. 2-4 लहानशा लाटा वर आल्या तर विनोबा म्हणाले, ही पहा निर्मला, ही कुसुम. नंतर एक जरा उंच लाट उसळली तर ते म्हणाले, आणि हा पहा विनोबा. काही वेळाने एक पर्वतप्राय प्रचंड लाट उसळली तर ते एकदम उद्गारले, हे पहा महात्मा गांधी. पाण्याच्या लाटा उसळल्या आणि पाण्यातच लीन झाल्या. होतं सगळं पाणीच पाणी. लाट उसळल्यानं पाणी वाढलं नाही की लीन झाल्यानं ते कमी झालं नाही. म्हणून आदिम भावना असतील तर भय, म्हणून व्याख्या माझा मृत्यू माझा पुनर्जन्म, म्हणून दृष्टिकोन माझं व्यक्ती म्हणूनचं जन्म पुनर्जन्माचं चक्र. प्रगत भावना कॉर्टेक्सवरची निर्भय, जिथे आहे जीवन मरणाचं अव्याहत चक्र आणि त्याचा मी एक भाग, म्हणून नश्वर शरीराचं गमन सृष्टीच्या चक्राचा एक भाग, हा रॅशनल अप्रोच. आणि निओ कॉर्टेक्समध्ये अभय, जगणं आणि मरणं हे फक्त देह आणि मन ह्यांचंच. विशालतेमध्ये विलीनता हीच मुक्ती. म्हणून आपल्या असे लक्षात येईल की आपण सगळेजण मधल्या कॉर्टिकल पातळीवरती राहण्याचा प्रयत्न करूया आणि मध्ये मध्ये उन्नत भावनांचा तडका देऊया. म्हणजे आपल्याला जगण्याचाही अर्थ कळेल आणि त्याच्याबरोबर मरण्याचा सुद्धा. आपण आज जन्म मरण या सगळ्याबद्दल बोललो, स्वतःबद्दल बोललो. उद्या आपण या सगळ्याचा उपयोग माझ्या दैनंदिन जीवनात कसा करायचा याच्याबद्दल बोलणार.
माझी जीवनशैली कशी असावी, आणि त्यामध्ये एक थोडासा नवीन विचार मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहे की वेदांताकडे कुणीही एक्सलन्स या दृष्टीने पाहिलं नाही आहे. आणि आज आपल्या देशाला अजून कोणाची गरज असेल, कशाची गरज असेल, तर ती एक्सलन्सची आहे, उत्कृष्टतेची आहे. आणि उत्तमाचा ध्यास आपल्याला वेदांत कसा सांगतो वैयक्तिक जीवनामध्ये ते आपण बघायचं आहे. जीवनशैलीमध्ये काय होतं ते आपण बघणार आहोत, आणि समाज जीवनात काय होतं ते आपण बघणार आहोत. आज आपण शांती मंत्राने आजच्या आपल्या या संध्याकाळची सांगता करूया. हा जो शांती मंत्र आहे हा आपण पहिल्यांदा ऐकूया, त्याच्यानंतर ह्याचं जे मराठी रूपांतर आहे ते विनोबांनी केलेलं आहे ते आपण सगळेजण म्हणूया. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला या शांती मंत्रामध्ये दडलेला अर्थ काय आहे तो सांगेन. तेव्हा आपण पहिल्यांदा संस्कृतमधला शांती मंत्र घेऊया. ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. सगळ्यात मोठं भय म्हणजे मृत्यू भय. त्या सगळ्यात मोठ्या भयातून सुटका मिळावी, सर्व प्रकारची भौतिक आणि भावनिक सुख मिळावी, आणि त्यासाठी योग्य अशी आरोग्य संपदा शरीर, मन आणि समाज पर्यावरणाला मिळावी, आणि सर्वांचं परस्पर सहकार्याने कल्याण व्हावं, असं आपल्याला हा श्लोक सांगतो. विनोबांनी केलेलं ह्याचं अतिशय सोपं असं मराठी रूपांतर आहे. ते मी म्हणतो आणि माझ्याबरोबर तुम्ही सर्वांनी म्हणा. सर्वांना सुख लाभावे, तशी आरोग्य संपदा, व्हावे कल्याण सर्वांचे, कोणी दुःखी असू नये, कोणी दुःखी असू नये. ओम शांती शांती शांती.